निवरवचरम् सरस्वती साक्षिभूतम् भावातीतम् त्रिगुणरहितम् सद्गुरो त्वम् नमामि स्वामी महाराज की जय सद्गुरु माधव महाराज की जय सद्गुरु शिव शर्मा माता की जय सकल साधु संत महाराज की जय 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 नमो पार्वती परमेश्वर महादेव श्री सिद्धेश्वर महाराज की जय श्री शरणेश्वर महाराज की जय श्री सिद्ध कृष्णार्यप महाराज की जय श्री नरसा विठल की जय गोपाल कृष्ण भगवान की जय भारत माता की जय। दीपदान वस्त्रदान भूदान गोदान सुवर्णदान भांडे फूलपात्र संध्यापात्र ये सर्व काय अपने अधिक मासा मध्ये देतात। मग ते देणारा कसा असावा? देणारा चांगल्या मनाने द्यावा आणि घेणारा ब्राह्मण ही शुद्ध आणि पवित्र असावा, सदा समाधानी असावा तो, आणि दातृत्व असावा, आणि कोणाला तरी व्याजाला पैसे दिलं म्हणजे त्या पैशाचं व्याज घेऊन ते ब्राह्मण, आणि कुणाजवळ जर पैसे मागून घेऊन दुसऱ्याला व्याजाने देऊ नये, व्याजाने दिलं तरीही व्याज मागू नये, आणि सदाचारी असावा तो ब्राह्मण। सदाचारी असेल तर मग अशा ब्राह्मणाला तुम्ही दान द्या, आणि ते ब्राह्मण कसा असावा? ब्रह्मज्ञानी तो ब्राह्मण हा, जो ब्रह्माला जाणतो तो ब्राह्मण असतो, ब्रह्माला जो जाणत नाही तो ब्रह्म नाही। ब्रह्म म्हणजे व्यापक, व्यापक चैतन्याला जो जाणतो तोच ब्राह्मण। शांती धांती समाधान वैराग्यवान आणि ब्रह्मस्वरूपाला जाणलेला अशा व्यक्तीला तुम्ही दान द्या, नाहीतर मारा खाऊन तुम्ही मरता आहोत, त्यांच्या ऋणामध्ये तुम्ही जात आहोत, आणि पैशाचं लालूची ठेवू नये। लालूची म्हणजे मला काय माझ्या पायाकडे ठेवतील, काय देतील काय नाही, हे असं आकांक्षा मनामध्ये ठेवायचं नाही। मग अशा ब्राह्मणाला तुम्ही दान द्या, मग हे आता त्याच्यावरून एक उदाहरण आहे, आणि ते उदाहरण तुम्ही शांतपणाने ऐका। मग एक राजा असतो, एक गाई ब्राह्मणाला दिला हे सगळं करून, आणि तोच नृग राजा तेच गाई दुसऱ्या ब्राह्मणाला दिला। मग दिल्यावर म्हणून एक वस्तू एक जुनच एका गुरुलाच करून घ्यावं, आणि एकच नवरा करावा, एकच गुरु करावा, आणि एकाच गावातल्या देवाला भजावा, असं काय शास्त्र आहे? ग्रामदेवता ग्रहदेवता आणि गुरुदेवतो भवा, असं। ग्रहदेवता म्हणजे पती किंवा सासू सासरे, ग्रामदेवता म्हणजे सिद्धेश्वर, ग्रामदेवता सिद्धेश्वर, ग्रहदेवता सासू सासरे, हे ग्रहदेवता आणि गुरुदेवता, ह्या तिघांना बदललं ना काय परिस्थिती येते? मग यांना एक गाई दोन ब्राह्मणाला दिला, मग तुम्हाला ह्या गाईच्या ऐवजी 10-20 गाया तुला मी देतो, मग तू काय रागला येऊ नको आणि तू त्रास घेऊ नको।
म्हणतो तर नाही नाही हे ब्राह्मण म्हणतो मला तेच दे माझं मला दे हा म्हणतो माझं मला दे म्हणून आता काय तुम्ही लोक म्हणता नवरे बदलतात गुरु बदलतात आणि ग्राम देवता बदलतात मग हे तुम्ही बदलल्यामुळं तुम्हाला शांती समाधान मिळत नाही मग हे बदलायचं नाही मग ह्यांना एक आता काय तुम्हाला एका नवऱ्याला दिलं एका नवऱ्याला दिल्यावर ते देया गेलं जाऊ दे तो लंगडा असू दे पांगळा असू दे मारका असू दे प्रेम करणारा असू दे कसा बी तुम्हाला काय न देणारा असू दे हे सर्व का तुमचे आई वडील त्यांच्या हातामध्ये दिल्यामुळं दान दिले त्या घराला मग त्या सासू सासऱ्यालाच भजावा त्या नवऱ्यालाच भजावा त्या गावच्या देवालाच भजावा त्या गुरुलाच भजावा हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे मग तो म्हणतो मला तेच गाय हवं आणि दुसरा म्हणतो दुसरा ब्राह्मण म्हणतो मला तेच गाय हवं अरे बाबा ते गाय कोणतरी एकजून घ्या परंतु म्हणून तुम्ही ऐका चांगलं हे मला तेच वस्तू पाहिजे त्यांना घेतलेलं मला पाहिजे मला घेतलेलं त्याला पाहिजे असं म्हणू नका उग मग कोणचं आपलं वस्तू आपण वापरलं पाहिजे मग त्यांच्या संसारामध्ये यश येतो त्यांच्या घरामध्ये यश येत आहे त्यांच्या संसाराला यश येत आहे त्यांच्या वाणीला यश येत मग म्हणलं मला नको बा मला जे पहिलं गाय दिला तो मला एक गाई दोघांना कसा द्यायचा मग एक मग तू पहिलं दिलास कशाला हे गाय पहिलं मला दिला हे तुला माहिती आहे ना मग दुसऱ्याला तेच गाय डबल पुण्य तुम्ही मागू नका म्हणून एका गुरुला तुम्ही शरण जा आणि एका गुरुचं कृपा तुमच्यावर होतो मग 10 गुरु केलं तर तुमच्यावर त्यांचं कृपा होत नाही मग त्याने त्या नृग राजाला चक्रवर्ती राजा होता ऐश्वर्यवान होता कीर्तिवान होता दान धर्म ब्राह्मणाचा इच्छा पूर्ण करणारा होता एवढा असून देखील मग त्यांना आशा निर्माण झाला त्याला काय निर्माण झाला आशा निर्माण झाला आणि आशा निर्माण झाल्यावर मला डबल पुण्य मिळालं अरे भाड्या एक वस्तू देऊन दोन वेळा तुला पुण्य कसं होणार म्हणून ते दोघ ब्राह्मण त्यांना शाप देतात मग काय म्हणून शाप देतात मगर होऊन हिरीमध्ये पडला मग पडल्यावर मग तळमळू लागला तसं तुम्ही दान धर्म देखील करून तळमळ का असतो प्रवचन ऐकून मग मन का शांत नसतं मग लोभ मोह मद मत्सर द्वेष द्वेषावर बी गोष्ट आहे याच्यावर मग एवढ्या गोष्टी ऐकून देखील हे गोष्ट आपण ऐकलं कथा ऐकलं अधिक मास ऐका कार्तिक मास ऐका देवीचं पुराण ऐका त्याच्यातला ह्याच्यात येतो मग असा झाला का मग झाल्यावर ते तळमळत राहते आता आपलंच बघा आम्ही एवढं दान केलं एवढं आम्ही धर्म केलं आम्ही एवढं एवढं देवदेव केलं आम्हाला का त्रास होतो आम्हाला काय का रोग येतात आमच्यावर संकट का येतात आमच्या घरामध्ये का मरतात मग रोग न येणं म्हातारं न होणं घरामध्ये न मरणं संकट न येणं दुःख न येणं जगामध्ये कुणाला तर आम्हाला दाखवा सगळ्यांना हे आहेतच फक्त सुखी म्हणजे एक त्या स्वरूपाला जाऊन पोचलेल्या महात्म्याला काही होत नाही आणि झालं तर बी त्याने मानत नाहीत का ते माझं नाही आणि मी नाही म्हणून समजतात त्याने हे दुःख झालंय आता आमचा हात गेला आमचं पाय गेलं आमचं डोकं दुखतं आपण आहे का हात आपलं नाही डोकं आपलं नाही आहे पाय आपण नाही
मी नाही आणि माझं नाही, ते पंचमहाभूताचं आहे म्हणून त्याचं त्याला देऊन टाकतात. तुम्ही तेच होऊन बसतात म्हणून तुम्हाला दुःख होतं. ते होऊ नका. ते होण्यासाठी पंचीकरण ऐकावं लागते आणि सदोतीचं हेच तुम्ही ठेवा. काय हे 2 महिने झाल्यावर पंचीकरण आहे का? पंचीकरण का, पंचीकरण का आवडत नाही तुम्हाला? सगळं त्याग करा म्हणते. ज्ञानेंद्रिय त्याग करा, कर्मेंद्रिय त्याग करा, अंतःकरण त्याग करा, षडोर्मी त्याग करा, षडोरूपी त्याग करा, हे सगळं त्याग करा मग तुम्ही देव होतात म्हणून सांगते पंचीकरण. निवृत्ती पर आहे म्हणून ते पंचीकरण तुम्हाला आवडत नाही. तुम्ही सगळं खात पेत सगळं भोगत तुम्ही देवदेव करा म्हणजे कधी होत नाही. म्हणून असे प्रसंग येतात, देई घेई नरका जाई, देई घेई नरका जाई. अशुद्ध जाग्यामध्ये तुम्ही देऊ नका. त्यांना वैराग्यवान असावा, स्वरूपाला जाणणारा असावा आणि शांती धांती समाधानी असावा त्यांना तो ब्राह्मण. आता त्या तिघांच्यावरच ते तिघ ब्राह्मण हे सगळं आचार विचार विचारवान असावा, त्या गोष्टीचा विचार करावा. अशा ब्राह्मणाला तुम्ही दान द्या, कोणालाही देऊ नका. दिलं तर त्या राजाचं गत तुम्हाला येतो, मगर होऊन हिरीमध्ये पडतो. मग ते मगर म्हणजे तळमळत, दुःखी, दीन, रात्रंदिवस तळमळत राहतो. का पुण्य केला का नाही, त्यांना गोधान केला का नाही, मोठ्या मनाने करा आणि विशाल मनाने करा, उदार मनाने करा. पंचमाभूत तुम्हाला कसं ध्येया उदारपणाने देऊन टाकला मग ते मीच म्हणून बसलात म्हणून तुम्हाला भोग भोगावा लागतो. मग ते तळमळू लागलं. मग कृष्णाचे 2 मुलं खेळत खेळत आमच्या श्रीरंग शरणेश्वरासारखे 2 पोरं खेळत खेळत हिरीकडे गेले. प्रद्युम्न अनुरुद्ध नातू हे खेळत खेळत गेल्यावर मग तिथं 2 ते मगर हिरीमध्ये तडपडत होता. वर चढतय खाली पडतय, बाहेर येऊन वर चढायचं पाण्यातून खाली पडायचं. हे तळमळा नाही, किती असं जन्मल्यापासून तेच करू लागलाय. आणि तो कोण होता, कुण्या जन्मात होता? तो पहिला राजा, मानव, मानव असून चक्रवर्ती राजा. राजा म्हणजे तुमच्यासारखं असंच करा, तसं एवढंच द्या तेवढंच द्या, हिशेब नसतो टशेब नसतो, उधार असतो. सर्व प्राण्यांना, सर्व प्राणी म्हणा, सर्व प्रजा म्हणा, आपल्या पोटाच्या बाळासारखं सांभाळतो. तसला मनुष्य देखील गोधान एक गोधान दोघांना दिल्यामुळं त्यांना कशाचा जन्मला, मगराचा जन्मला. मग हे पोरं खेळत खेळत गेले. अनुरुद्ध प्रद्युम्न खेळत खेळत गेल्यावर अनुरुद्धाचा मुलगा प्रद्युम्न ते बाप मुलगा मग हे खेळत खेळत तिथे हिरीकडे गेले. गेल्यावर ते तडपडतंय, वर यायला जाते, ते हिर कसा असतो खोलकट असतो पडतो. मग हे दोघं बाप मुलगा बघतात, हे असं का तडपडतंय, असं का त्याला दुःख होतो, असं का त्याला त्रास होतो. म्हणून जाऊन बा पळत पळत जाऊन कृष्णाला हे सांगते. कोणाला सांगते तर कृष्णाला सांगते. मग कृष्णाला सांगितल्यावर मग कृष्ण येऊन त्या योजकांना ते वर चढायला जाते खाली मध्ये धडालेलं म्हणून मगर आपटते. मग हे सुखाचं का दुःखाचं तळमळा? दुःखच. म्हणून ह्या दुःखामध्ये तुम्ही करा तुमच्या मुलांपोटातल्या मुलांचं कसं काळजी आहे, तुमच्या मुलीचं कसं, तेवढं सुनचं नसतं, मुलीचं कसं काळजी आहे, तेवढं काळजी तुम्ही गुरुचं घ्या. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना प्रेम करा.
मग तेव्हा तुम्हाला पुण्य होतो, नाहीतर होत नाही. नाहीतर ह्याच गत येतो कुणाचं, मृग राजाचं. मग कृष्णाचं दृष्टी त्याच्यावर पडतो, पडल्यावर मग तो दधीप्यमान राजाच होता. दधीप्यमान राजा असल्यामुळं त्यांना प्रगट झाला. मग येऊन कृष्णाला इथं गेलं, विष्णूलाच दर्शन घेतलं. कृष्णाचं दर्शन घेतले त्यांनी. घेऊन मग त्या राजाला घरी घेऊन गेले. का तुझं असं का झालं, मला माझ्या हाताने एक वस्तू दोघांना दिलो म्हणून मला त्रास. हे जन्माला तसं तुम्ही एका पतीला सोडून परपुरुषाला बघू नका, परपुरुषाला पाहू नका, परपुरुषा संग गप्पा मारू नका. हातामध्ये कप हात खाली ठेवा, नाही तर खाली ठेवणी. या चा देत्या वेळी, वाढत्या वेळी नजरला नजर तुम्ही लावू नका पुरुषाच्या. हे सगळं शास्त्र आहे हो, तुम्हाला का आम्ही अजून बारीकीने सांगत नाही. मग असं द्यायचं नाही. हे सगळं मग आता नवऱ्याला आपण ध्येय अर्पण केला तुम्ही, म्हणजे मरेपर्यंत त्यांनाच आपण पाहावं. आणि जगातले सर्व पुरुष माझे, माझ्यापेक्षा मोठे माझे भाऊ आहेत आणि माझ्यापेक्षा लहान माझे लहान भाऊ आहे. पुरुषाने कसं बघावा, जगामध्ये मोठे असलेले बायका माझ्या मोठे बहिणी म्हातारे माझ्या आईसारखे आहेत, आणि माझ्यापेक्षा लहान माझी ताई लहान बहीण आहे. असं बघितलं म्हणजे ज्या पुरुषाला पुरुषाने बैला बघतो जास्त त्याची बायको रोगी मिळते, हे लक्षात ठेवा. आणि ज्या जे बाई परपुरुषाला बघते तिचा नवरा सतत रोगी असतो. का मग तू परपुरुषाला परस्त्रीला बघून तू चेष्टा मस्करी करतो आणि तिच्याशी राहतो, म्हणजे तुझी बायको तुझ्याला तुलाही रती सुख देऊ नये. हे शाप आहे, हे तुम्हाला कळतंय का? आणि पुष्कळ पुरुषी रोगी असतात. मग तू बाई परपुरुषांना तिने रती सुख दिल्यामुळं हिला घरामध्ये असून बी त्या नवऱ्याचं सुख हिने भोगू नये असं तिचा नवरा रोगी असतो. हे शास्त्र माहीत सांगून मी सांगते, वाचून बघा ग्रंथ तुम्ही. म्हणून पदे पदी आम्ही का सांगतव पर. आता ह्याच काय झालं, मृगराजाचं गोष्ट काय झालं. एक गाय दिला, धान दिल्याला दुसरं तुमच्या आई वडील तुमच्या नवऱ्याच्या हातामध्ये हात दिले एकदा, मग धान दिले का नाही? मग तुम्ही हे द्या दुसऱ्याला कसं धान देताव? मग तुम्ही नरकामध्ये जाताल, तो हिरीमध्ये पडला जो. परपुरुषावर दृष्टी ठेवलेली बाई नरकाला जाईल आणि नरकामध्ये देखील तुम्हाला बाहेर काढणार कोण नसत्याच हे लक्षामध्ये घ्या. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वाचून बघा. म्हणून परपुरुषाला परपुरुषा समोर आला ना डोळ्याला डोळा मिसळू नये. पुरुष सुंदर बाई समोर आली म्हणजे डोळ्याला मध्ये डोळा मिसळू नये. मग पुढच्या जन्मामध्ये त्याला दरिद्री नवरा बी मिळत नाही, मग रोगी नवरा मिळतो. हे पाप आहे ह्याच्यामध्ये, शिवलीला मध्ये डायरेक्ट आहे. मग तेव्हा काय झालं हे लक्षामध्ये ठेवा तुम्ही. सगळे कोण कोण ऐकतात तर त्याने सगळेजण तुम्ही ठेवा. मग एक व्यापारी असतो, डाग डागिना पैसा अडका बलंडे असतो, श्रीमंत असतो. मग त्यांना पैशाचं वसुली करायला परगावाला जातो. गेल्यावर एवढं शिदोरी, मग पैसे गोळा केलेले गटोड्यामध्ये पैसा, सुवर्णाचे पैसा चांदीचे पैसा ना, गोड्यावर बसून सोन्याचे पैसे अडका चांदी सोनं एवढं गटोडं घेतला. घेऊन थकलेला होता, गावोगाव फिरावं वसुली करावा. लक्षामध्ये ठेवा,
वसुली करून तो एका झाडाखाली झोप आला. मग थकलेला होता, भागलेला होता, शिणलेला होता. भाग शिण थकवा त्याला आलेलं होतं. मग गंगेमध्ये जाऊन गार पाण्याने स्नान केला. स्नान करून झाडाखाली झाडाला घोडं बांधला. झाडाला घोडं बांधून मग जेवण केला. जेवण केल्यावर थकलेला मनुष्य थंड पाण्याने आंघोळ केला. भाकरी बांधून आणलेला शिदोरी सोडून पोट भरून खाल्ला. मग त्याला अन्नाचं निशा चढला. थकव्याचं थकवा आला, शिणल्याचं थकवा आला, शिणला भागला. मग तो झाडाखाले झोपला. डुलकी आलं, थोडं एक अर्ध तास झोप लागला. झोप लागलं मग ते झोप लागल्यावर मग ते झाडावर एक वानर बसलं. वानर म्हणा माकड म्हणा, ते वानर खाली उड्या मारला. मग ह्या गटुड्यामध्ये काहीतरी आहे का म्हणून ते गटुड सोडजो कोणा. हे धन द्रव्या सोन्याचे नाणे एवढे गटुड त्याच्या हाताला लागला. मग ते घेऊन चढा गेलं कुठं झाडावर जाऊन ते बसला. बसलं सगळ्यांना ही ही ह्या हा करत. मग ह्या पांट्यावरून त्या पांट्यावर त्या पांट्यावरून ह्या पांट्यावर उड्या मारत ते खेळ ते तोंडात सरले उड्या मारत ते काय वानर. मग मारते वेळी त्यांना उठला ते बसलं झाडावर. आता हे बसल्यावर हा उठला गडबडीने ते गटुडं घेतला घोड्यावर बसला. बसून 100-150 मैल तो घोड्यावर बसून गेला. कर्म कसं असतंय, त्याने मला दुःख दिले, ह्याने मला दुःख दिले, ह्याने मला त्रास दिले, हे सर्व खोटं आहे हो. मग ते दीड मैलावर तो गेल्यावर त्याला बघितलं ह्याच्यामध्ये काहीतरी आहे का नाही म्हणून बुद्धी काही करील भिचारी दैव गती नारी बुद्धी काय करील भिचारी. तुमचं दैवच वाईट असल्यावर तुम्हाला चांगले गोष्टी सुचत नाहीत, वाईट गोष्टी सुचतात. चांगल्या गोष्टी सुचावा सुचत नाही, दुष्ट गुण सुचतही. कशामुळं कर्म तुमचं तसं आहे. ते कर्म असल्यामुळं त्या कर्माला धिवण्यासाठी त्या कर्माचा नाश करण्यासाठी वाईट गुणाचं गुण काढून टाकण्यासाठी पुण्य होण्यासाठी क्षणोक्षणी याचा करावा विचार. म्हणून संत महात्मे वरवर तुम्हाला देतात. तुम्ही हंकार सोडत नाही म्हणून तुम्हाला ते काढून टाकता येत नाही. मग दुर्बुद्धी दीडशे मैल गेल्यावर त्याला आठवण यावं का, तिथंच आठवण आलं तर काहीतरी झालं असतं. परत दुर्बुद्धी अरे मूर्खा तू पूर्वजन्मामध्ये चुकला आणि तू पूर्व जन्मामध्ये तू पाप केला, तुला ते बुद्धी कसं सुशेल. हे आपल्याला जे भोग येतात ना हे भोग ह्या जन्मातले नसून पूर्वी जन्मातले आहे ते समजा. कुणावरही तुम्ही रागावू नका, कुणालाही शिव्या देऊ नका, कुणालाही काही करू नका. आणि तोंड सांभाळा, मन सांभाळा. माझं भाषाच असं आहे म्हणू नका, माझं तोंडच असं आहे म्हणू नका. मग ते शब्द तसं का निघावा, मग अजून विचार करून तुम्ही बोला. माझं तोंड तसलं आहे, मी फुटकळा म्हणजे काय ये वाईट विचार. मग ते दुर्बुद्धी काय केला, 150 कोस गेल्यावर तो गटुड सोडून बघितला. त्या गटुड्या सोडून बघितला हिकड वानर, ते राहू दे आता तुम्हाला सांगते. हिकड वानर खायला काहीतरी मिळतं म्हणून
गटुड सोडायला गेलं काही नाही, माकडच माकड, तुमच्या जोळबी माकड आहे, तुमच्या जोळबी माकड आहे. मन हे वडाळ नरायणीचेल, दाखवितो खेळ नाम रूपाचा. मन हे वडाळ नरायणीचेल, दाखवितो खेळ नाम रूपाचा. मन मायवी कार नाना प्रकार, खेळ नाम रूपाचा. दाखवितो खेळ नाम रूपाचा. मन हे वडाळ नरायणीचेल, दाखवितो खेळ नाम रूपाचा. मन हे वडाळ नरायणीचेल, दाखवितो खेळ नाम रूपाचा. मग त्याप्रमाणे तुमच्या ठिकाणी बी मन आहे हो. या माकडाचं उदाहरण का दिले हे फक्त कथा सांगणाऱ्याला एवढं सांगून पुढे सरकत त्यात. मग तुमच्या ठिकाणी त्याच दैव गती, त्याच कर्म ते चांगलं असेल तर तो तिथंच थांबला असता, 10 मैलावर जाऊन पटकनी आला असता. आला काय तुम्हाला दुःख, आयुष्यामध्ये दुःख भोगायचं आहे, असू त्रास भोगायचा आहे, मग तुम्हाला ते चांगलं बुद्धी सुचत नाही आणि चांगलं बुद्धी येत बी नाही. मेलं तर त्याच्यामध्येच मरतो. अहो चांगलं वस्तू घ्या, चांगलं वस्तू ऐका, चांगलं वस्तू खावा. काय खावा? चांगलं खावा, चांगलं ऐका. ग्रह नको, त्याच्यापासून आपल्याला काही फायदा नाही, मन शांत नाही, तडपड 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 धडपड धडपड हे सगळं तुमच्या विषय सुखाच्या माग लागलं म्हणजे हे सगळं धडपड आहे, तडपड आहे. नाद बिंदू कलातीतम, आपलं स्वरूप कसं आहे, आपल्या मनाला नादाचा आवड नसावा, बिंदू म्हणजे प्रकाशाचा अपेक्षा नसावा, कला म्हणजे कलेचा बी आशा नसावा. नाद बिंदू कलातीतम आपला स्वरूप आहे, या स्वरूपासारखं तुम्ही चाला. हे सगळे जगामधले इथं तुमच्या स्वरूपा ठिकाणी नाहीत. कला कशासाठी? पोट भरून घेण्यासाठी. प्रकाश कशासाठी? चांगलं वाटावा डोळ्याला, एकमेकाला बघण्यासाठी. नाद कुणाचं आहे ते कानाचं. मग हे अलीकडचे का तुमच्या पलीकडचे? तुमच्या स्वरूपामध्ये हे नाहीत, हे जगामध्ये आहेत. मग तेव्हा तो मनुष्य दुसरा तिथं आला. दुसरा आला तो विस्नान केला, संध्या केला, जेवला आणि त्यांना असा बसला होता तंबाखू खात. तेवढ्यामध्ये तो गाठ सोडलं. कोण? माकड. गाठ सोडलं, त्याला खायला काय मिळालं नाही. मग ते नाचायचं, नाचण्याच्या नादामध्ये ते खाली गटोड त्या दुसऱ्या इस्मा म्हणजे माणसाच्या मांडीवर पडलं. अरे बापरे काय पडलं, एवढं बज्ज आहे, हे काय पडलं म्हणून तो उकलून बघितलं. अहो खूप 7-8 10 कोटीचं माल तेवढ्या गटोड्यामध्ये होत, लक्षात घ्या. मग ते उकलून बघितला, मग घेतला, धोत्रामध्ये बांधला, इकड तिकड बघितला, कोणतरी विसरलंय का बघा तू,
कोणतरी विसरले का कोणतरी लगीला गेलं काही तर ठेवून काय तर इकड तिकड बघितला काही त्याला दिसल्यालं नाही कोणी दिसना मग कोणाचं नसलं म्हणून घेतला मग पार्सल झाला त्याने गेला मग गेल्यावर मग तो 150 मैल जो घोड्यावर स्वार करून गेलेला होता तो वापस ये जो कोणा तिसरा जेवत बसलेला होता हे पहिल्याच संपलं दुसऱ्याच संपलं असं आता तिसऱ्याच मग ही गोष्ट आपण उद्या सांग पहिला ठेवून गेला गट्टुड आणि दुसरा ला त्या गडुड्याचा लाभ झाला आणि तिसरा मी जेवत बसला येऊ तिथं जेवत बसल्यावर मग तो फिरून आला तिथला कोण पहिलचा मग फिरून आल्यावर तिसऱ्या इस्माला विचारला मग मी इथं गटुडं इचरून गेलो ते मग गटुडं माझ मला दे आता हे भांडणे होत्यात तंटे होत्यात हे तंटा भांडणं तुम्हाला उद्या सांगते आणि तुम्ही प्रेमाने ऐका एकांत बसून ऐका आता दोन गोष्टी झाल्या एक गोष्ट अर्धवट झालं आणि एक गोष्ट पूर्ण झालं जगद्गुरु महाराज की जय सद्गुरु शिवशरणमा माता की जय सकल साधु संत महाराज की जय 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 मां पार्वती पतेश्वर महादे श्री सिद्धेश्वर महाराज की जय नमो Oh.
शंभुनी द्वारेषु नागनाथा कैलास शंभुनी ममो ब्रवरावदेवा मंगलारति गुणुमा ममो ब्रवरावदेवा जन्म जन्म मरण मुद्रुंचे शिवरूप जगमुजूषी शरणम शिवुनि तलसे शिवरूपता में आले शरणम शिवुनि तलसे शिवरूपता में आले ममो ब्रवरा गोपाल कृष्ण भगवान की जय।